दिवस तीसरा, जादुई नाते संबंध। कल्पना करा की या पृथ्वीवर तुम्ही फक्त एकटेच आहात। असं जर असतं तर तुम्हाला काही करायची इच्छाच राहिली नसती। उदाहरणार्थ, तुम्ही जर एखादं चित्र काढलं आणि ते बघायला कोणीही नसेल तर ते चित्र काढण्यात काय अर्थ आहे? चांगली संगीत रचना केली पण ती जर ऐकायला कोणी नसेल तर एखाद्या गोष्टीचा शोध लावला पण त्याचा वापर करायला कोणी नसेल तर त्याचा काय उपयोग? तुम्हाला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाण्याचं कारणच उरणार नाही, कारण कुठेही गेलात तरी तुम्ही जिथं आधी होता तशीच परिस्थिती असणार, तुमच्याशिवाय तिथं कोणीच नसणार। तुम्हाला जीवनात आनंद मजा काहीच राहणार नाही। इतर लोकांबरोबर तुमचा असलेला संपर्क आणि अनुभवाच्या गोष्टी तुमच्या जीवनात आनंद निर्माण करतात, अर्थ आणि जगण्याचं प्रयोजन निर्माण करतात। म्हणूनच दुसऱ्या कशापेक्षाही नातेसंबंध तुमच्या जीवनावर अधिक परिणाम करतात। तुमच्या स्वप्नातलं जीवन जगण्यासाठी तुमच्या सध्याच्या आयुष्यातले नातेसंबंध किती परिणामकारक असतील हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं। तसंच जादूनं तुमचं आयुष्य बदलण्यासाठी लागणाऱ्या कृतज्ञतेपर्यंत पोहोचण्यासाठी नातेसंबंध हे सर्वात शक्तिशाली माध्यम आहे। गतकाळातल्या थोर, विवेकी, सुज्ञ माणसांच्या शहाणपणातून आणि संशोधनातून दिसून आलंय आणि त्याला विज्ञानानंही पुष्टी दिली आहे ते असं की जे कृतज्ञतेचं आचरण करतात त्यांचे नातेसंबंध फार जवळकीचे, सलोख्याचे असतात। कुटुंबाशी, मित्रांशी त्यांची जास्त जवळीक असते आणि इतर लोकांचंही त्यांच्याबद्दल अनुकूल मत असतं। मात्र आश्चर्यानं गुंग करून टाकेल अशी आकडेवारी संशोधन अभ्यासताना दिसून आली आहे, ती अशी की एका व्यक्तीनं दुसऱ्या व्यक्तीबाबत केलेल्या विचाररूपातील किंवा शब्दरूपातील एका तक्रारीमागे त्या नातेसंबंधाची भरभराट होण्याची, तो नातेसंबंध दृढ होण्याची 10 वरदानं असावी लागतात। या 10 वरदानांपैकी जर काही वरदानं त्यामध्ये कमी असतील तर ते नातेसंबंध बिघडण्याची, आणि जर ते नातं वैवाहिक असेल तर त्याचा शेवट घटस्फोटात होण्याची शक्यता असते। कृतज्ञतेमुळे नातेसंबंध दृढ होतात। जसजशी कोणत्याही नातेसंबंधाबाबत तुम्ही कृतज्ञता वाढवता तसतशी जादू होऊन त्या नातेसंबंधातून तुम्हाला मोठ्या प्रमाणात आनंद आणि चांगल्या गोष्टी मिळत राहतात। कृतज्ञतेमुळे तुमच्या केवळ नातेसंबंधात बदल होत नाही तर ती तुम्हालाही बदलवते। आत्ता तुमचा स्वभाव कसाही असो, कृतज्ञतेमुळे तुमची सहनशीलता, समजूतदारपणा आणि दयाळूपणा इतका वाढतो की तुम्हीच तुम्हाला ओळखू शकणार नाही। पूर्वी कधीतरी नातेसंबंधाचा त्रास तुम्हाला जाणवला असेल, त्याविषयी संताप आला असेल किंवा तुमच्या काही तक्रारी असतील तर त्या नाहीशा होतील, कारण तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीविषयी खरोखरच कृतज्ञता वाटते तेव्हा तिच्यात काही बदल करावा असं तुम्हाला वाटत नाही। तुम्ही तिच्यामधल्या गुणांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात इतके गर्क असता की तिच्याविषयी तुम्ही टीका करत नाही, तक्रार करत नाही किंवा दोषही देत नाही, किंवा खरं तर तिच्याविषयी तक्रार करावी असं तुम्हाला तिच्यात काही दिसतही नाही। प्रसिद्ध लेखक आणि नाटककार थॉर्नटन वाइल्डर म्हणतो, आपल्या हृदयाला ज्या क्षणी आपल्या जवळच्या खजिन्याची जाणीव असते हेच क्षण आपण खऱ्या अर्थानं जगतो असं आपल्याला म्हणता येईल। शब्द हे खूप शक्तिशाली असतात आणि जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीबद्दल तक्रार करता तेव्हा खरं तर तुम्ही तुमच्या आयुष्यालाच इजा करून घेता। परिणाम होणार तो तुमच्या आयुष्यावर। आकर्षणाच्या नियमानुसार जेव्हा तुम्ही दुसऱ्या व्यक्तीबद्दल जो विचार करता, बोलता, तो तुम्हालाही लागू पडतो। म्हणूनच जगातल्या थोर मनाच्या लोकांनी, गुरूंनी आपल्याला कृतज्ञ राहायला सांगितलंय, कारण त्यांना माहीत होतं की तुम्हाला जर आयुष्यात आणखी मिळावं असं वाटत असेल, तुमच्या आयुष्यात जादूनं वाढ व्हावी असं वाटत असेल तर इतर व्यक्ती आहेत तशा तुम्ही त्यांना स्वीकारायला हव्या। तुमच्या जवळच्या प्रत्येक व्यक्तीनं जर तुम्हाला सांगितलं की तू जसा आहेस तसाच मी तुझ्यावर प्रेम करतो तर तुम्हाला कसं वाटेल? लोक जसे आहेत तसेच स्वीकारून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणं ही आजची जादूची कृती आहे। आत्ता सध्या जरी तुमचे नातेसंबंध चांगले असले तरी या कृतीच्या आचरणामुळे ते जास्त उदात्त होतील आणि प्रत्येक व्यक्तीमध्ये कृतज्ञता वाटावी असं काहीतरी तुम्हाला सापडत गेलं तर कृतज्ञता किती विलक्षण जादू करील ते तुम्ही पाहाल।
यामुळे तुमचे नातेसंबंध तुम्ही विचारही केला नसेल इतके बळकट, परिपूर्ण आणि तुम्हाला समृद्ध करणारे होतील. तुम्हाला कृतज्ञता वाटेल अशा अगदी तुमच्या जवळच्या 3 नातेसंबंधांची निवड करा. कदाचित तुम्ही तुमची पत्नी, तुमचा मुलगा आणि तुमचे वडील यांची, किंवा तुमचा बॉयफ्रेंड, तुमचा व्यावसायिक भागीदार आणि तुमची बहीण यांची निवड कराल. किंवा तुम्ही तुमचा सगळ्यात चांगला मित्र, तुमची आजी आणि तुमचे काका यांची निवड कराल. तुम्हाला महत्त्वाच्या वाटणाऱ्या 3 नात्यांची निवड करा. मात्र या प्रत्येक व्यक्तीचा फोटो तुमच्याकडे हवा. ते छायाचित्र त्या व्यक्तीचं एकट्याचं किंवा तुम्हा दोघांचं एकत्र असावं. एकदा का तुम्ही 3 व्यक्तींची निवड केलीत आणि त्यांची छायाचित्र तुमच्याजवळ ठेवलीत की तुम्ही जादूसाठी तयार झालात. तुम्ही शांत बसा आणि या प्रत्येक व्यक्तीच्या कोणत्या गोष्टीबाबत तुम्हाला अत्यंत कृतज्ञ वाटतं याचा विचार करा. या व्यक्तीच्या कोणत्या गोष्टी तुम्हाला सर्वात जास्त आवडतात? त्यांचे सगळ्यात चांगले गुण कोणते आहेत? तुम्हाला त्यांच्या सहनशीलतेबद्दल, ऐकून घेण्याच्या क्षमतेबद्दल, बुद्धिमत्ता, ताकद, चांगली निर्णय क्षमता, शहाणपण, हसणं, विनोद समजण्याची कुवत, डोळे, स्मितहास्य किंवा सहृदयता यांच्याबद्दल कृतज्ञता वाटू शकते. त्यांच्याबरोबर काही गोष्टी करताना तुम्हाला आनंद वाटतो, मजा वाटते, म्हणूनही तुम्हाला त्यांच्याबद्दल कृतज्ञता वाटते. किंवा जी व्यक्ती वेळेला तुमच्या मदतीला धावून आली किंवा तिनं तुमची काळजी घेतली, तुम्हाला आधार दिला, ही प्रत्येक गोष्ट जेव्हा तुम्हाला आठवते तेव्हाही त्यांच्याविषयीची कृतज्ञता तुमच्या मनात दाटून येते. त्या व्यक्तीविषयी तुम्हाला कृतज्ञता का वाटते यावर थोडा वेळ विचार केल्यानंतर त्यांचे फोटो तुमच्यासमोर ठेवा. पेन आणि वही घ्या किंवा संगणकाजवळ बसा आणि प्रत्येक व्यक्तीच्या कोणत्या 5 गोष्टीबद्दल तुम्हाला सगळ्यात जास्त कृतज्ञता वाटते त्या आठवा. 5 गोष्टींची यादी करताना व्यक्तीच्या फोटोकडे बघा. प्रत्येक वाक्याची सुरुवात आभारी आहे या जादूच्या वाक्यानं करा. त्या व्यक्तीचं नाव लिहा आणि त्यानंतर तुम्हाला कृतज्ञ का वाटतं ते लिहा. आभारी आहे व्यक्तीचं नाव आणि कशाबद्दल कृतज्ञता वाटते. उदाहरणार्थ, आभारी आहे सागर, मला तू नेहमी हसवतोस त्याबद्दल. किंवा आभारी आहे आई, महाविद्यालयीन जीवनात तुम्हाला आधार दिल्याबद्दल. जेव्हा तुम्ही 3 व्यक्तींसाठीची यादी लिहून पूर्ण करता तेव्हा ही जादूची कृती पुढे चालू ठेवताना त्यांचे फोटो हातात घ्या आणि ते नेहमी तुम्हाला दिसतील अशा ठिकाणी ठेवा. आज जेव्हा कधी तुम्ही त्या फोटोकडे बघाल तेव्हा त्या व्यक्तीचं नाव घेऊन आभारी आहे या जादूच्या शब्दांनी तिचे आभार माना. जसं आभारी आहे केतकी. कामानिमित्त जर तुम्ही फिरत असाल तर हे फोटो तुमच्या बॅगेमध्ये किंवा खिशात घेऊन जा आणि दिवसातून 3 वेळा तरी त्यांच्याकडे पाहण्याचा प्रयत्न करा आणि मग वर सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे तिचं नाव घेऊन आभार माना. आता तुम्हाला तुमच्या नातेसंबंधाचे जादूच्या नातेसंबंधात रूपांतर करण्यासाठी कृतज्ञतेची जादुई शक्ती कशी वापरायची हे माहीत झालंय. आता जर ही आश्चर्यकारक अशी कृती तुम्हाला प्रत्येक नातेसंबंध उदात्त बनवण्यासाठी आवश्यक वाटत असेल तर तो या पुस्तकाच्या गरजेचा भाग नसताना देखील प्रत्येक दिवशी तुम्ही वापरू शकता. तुम्हाला हवं असल्यास तुमच्या नातेसंबंधांमध्ये चांगल्या गोष्टीबाबत जितकी जास्त कृतज्ञता तुम्हाला वाटेल तितक्या जलद गतीनं तुमच्या जीवनातील प्रत्येक नातेसंबंधात विस्मयकारक बदल घडून येतील. सारांश: 1. जादूच्या कृतीच्या 1 ते 3 पायऱ्यांचा पुनरुच्चार करा. क्रमांक 1, तुमच्या वरदानांची मोजदाद करा. 10 वरदानांची यादी करा. तुम्हाला कृतज्ञता का वाटते ते लिहा. तुमची यादी पुन्हा वाचा आणि प्रत्येक वरदानाच्या शेवटी आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे असं 3 वेळा म्हणा आणि त्या वरदानांबद्दल जेवढी शक्य असेल तेवढी कृतज्ञता व्यक्त करा. 2. तुमच्या अगदी जवळच्या नातेसंबंधातील 3 नात्यांची निवड करा आणि प्रत्येकाचा फोटो मिळवा. 3. फोटो तुमच्यासमोर ठेवा आणि प्रत्येक व्यक्तीच्या कोणत्या 5 गोष्टींबद्दल तुम्हाला सगळ्यात जास्त कृतज्ञ वाटतं ते तुमच्या वहीत लिहा किंवा संगणकावर नोंदवा. 4. प्रत्येक वाक्याची सुरुवात आभारी आहे या जादूच्या शब्दानं करा. त्या व्यक्तीचं नाव लिहा आणि तुम्ही विशेष करून कशाबद्दल कृतज्ञ आहात ते लिहा. 5. आज तुमच्याबरोबर हे 3 फोटो बाळगा किंवा तुम्हाला ते नेहमी दिसतील अशा ठिकाणी ठेवा. त्या छायाचित्रांकडे किमान 3 वेळा बघा
आणि त्या व्यक्तीच्या फोटोतील चेहऱ्याबरोबर बोला जादूचे शब्द आभारी आहे असं म्हणून तिचे आभार माना आणि तिचं नाव घ्या. उदाहरणार्थ आभारी आहे केतकी. 6. झोपी जाण्यापूर्वी तुमचा जादूचा दगड एका हातात घ्या आणि दिवसभरात घडलेल्या सगळ्यात चांगल्या गोष्टींबद्दल आभारी आहे हे जादूचे शब्द म्हणा. धन्यवाद.